हेलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, पेट म्हणजे PhD एंट्रान्स टेस्ट या संदर्भात एक नवीन नोटिफिकेशन आहे. ते नोटिफिकेशन काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी गाईज, पेट म्हणजे कोणती एंट्रान्स? ज्या विद्यार्थ्यांना नेट आणि सेट न देता जर PhD करायची असेल तर त्यांना पेट एंट्रान्स द्यावं लागते. म्हणजेच पेट एंट्रान्स दिल्यानंतर तुम्हाला PhDला ॲडमिशन भेटण्यासाठी मदत होते. म्हणजे तुमचं नेट आणि सेट हे क्वालिफाय नसेल तर तुम्हाला पेट देऊनही PhDला ॲडमिशन घेता येतं. आणि जर तुमचं नेट आणि सेट क्वालिफाय असताल तर तुम्हाला पेट द्यायची गरज नाही. तुम्ही नेट आणि सेटच्या बेसिसवर PhD करू शकता. पण गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये पेट संदर्भात एक नवीन नोटिफिकेशन आहे. ते नोटिफिकेशन काय आहे ते पूर्णपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी गाईज, जर तुम्ही चॅनलवर नवीन असताल तर नेट आणि सेटच्या संदर्भात अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आपली VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कोणतंही नोटिफिकेशन असेल, कोणतंही अपडेट असेल, तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आणि गाईज, आणखी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन म्हणजे अशी, पेट एंट्रान्स पेट पूर्णपणे रिसर्च संदर्भात असते आणि रिसर्चचा मी पूर्णपणे क्रॅश कोर्स हा नेट आणि सेटसाठी अवेलेबल केलेला आहे. पण जर तुम्ही पेट एंट्रान्स देणार असाल तर तुम्ही तोही क्रॅश कोर्स पाहू शकता. मी डेफिनेटली तुम्हाला गॅरंटी देतो, त्याच क्रॅश कोर्सचे टोटल 12 लेसन आहे. या 12 लेसनमधून तुम्हाला बरेच क्वेश्चन दिसतील, कारण पूर्णपणे रिसर्च मी तिथं डिस्कशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रिसर्चचा क्रॅश कोर्सच्या सर्वांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तुम्हाला आवडलं तर तुम्ही पाहू शकता. तर गाईज, आपण नोटिफिकेशनकडे वळूया. तर गाईज, मी पुणे युनिव्हर्सिटी यांच्या पेट संदर्भात बोलतोय. मी काहीच नोटिफिकेशन तुम्हाला देत असतो, कारण पुणे युनिव्हर्सिटीतून पेट करणं किंवा PhD करणं ही चांगली गोष्ट असते. कारण युनिव्हर्सिटीमध्ये जरा फ्रॉड वगैरे ते कमी चालतात तुलनेने दुसऱ्या युनिव्हर्सिटीपेक्षा. म्हणून PhD पुणे युनिव्हर्सिटीत करा असं माझा रेफरन्स राहील. थोडा वेळ लागतो, दुसऱ्या युनिव्हर्सिटीत लवकर PhD होती हे मी तुम्हाला सांगतो. पुणे युनिव्हर्सिटीत थोडा वेळ लागतो, पण क्वालिटीची PhD असते. तर गाईड, मी पुणे युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर आलेलो आहे. इथं तुम्ही PhDचं पाहू शकता सर्व, तुमचं युजर आय डी ते. पण एक खाली नोटिफिकेशन आहे, ते आपल्याला पाहिजे आहे. तर मी डायरेक्टली नोटिफिकेशन दाखवतो, त्याची PDF दाखवतो. तर गाईज, तुम्हाला पेट एंट्रान्स द्यायची असेल त्यासाठी एक फॉर्म असतो. त्या फॉर्मची आधी डेट म्हणजे फर्स्ट नोटिफिकेशन जेव्हा आलं तेव्हा फॉर्मची आधी डेट होती, हे तुम्ही पाहू शकता. लास्ट डेट ऑफ सबमिशन ॲप्लिकेशन ऑनलाईन फॉर्म कधी 31 जुलै ही लास्ट डेट होती पहिल्या नोटिफिकेशनमध्ये. ती एक्सटेंड झाली दुसऱ्या नोटिफिकेशनमध्ये. म्हणजे दुसरं नोटिफिकेशन पुन्हा त्यांनी काढलं, त्याची लास्ट डेट त्यांनी एक्सटेंड केली 8 ऑगस्टपर्यंत. म्हणजे तुम्ही पाहू शकता 8 ऑगस्टपर्यंत काय केली, एक्सटेंड केली. पहिली होती 31 जुलै, नंतर ऑगस्टपर्यंत एक्सटेंड केली आणि आता पुन्हा एक्सटेंड झाले आहे. तर ते तुम्ही याच्यात पाहू शकता की पुन्हा ही डेट एक्सटेंड झाली आहे आणि हेच नोटिफिकेशन आपल्याला आलं आहे. ती डेट कधी आहे तर 21 ऑगस्ट. म्हणजे पहिल्यांदी होती 31 जुलै, नंतर ती 8 ऑगस्ट झाली आणि आज आता पुन्हा एक्सटेंड झाली किती 21 ऑगस्टपर्यंत. येस, 21 ऑगस्टपर्यंत लास्ट डेट काय केली आहे त्यांनी वाढवली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी पेट एक्झामचे फॉर्म भरले नसतील, म्हणजे पेट एंट्रान्सचे फॉर्म भरले नसतील, ते 21 ऑगस्ट 2021 पर्यंत फॉर्म भरू शकता. किंवा एखाद्याचं काही काम पेंडिंग असेल, एखाद्याचं कास्ट सर्टिफिकेट निघलं नसेल अपलोडिंगसाठी, तर त्यांना आणखी चान्स आहे, तुम्ही अपलोड करू शकता तुमचं सर्टिफिकेट वगैरे, फी वगैरे पेड करू शकता. तर काहीच हे नोटिफिकेशन होतं. हे नोटिफिकेशन आलं होतं 11 ऑगस्ट 2021ला. 11 ऑगस्ट 2021ला आलं होतं, पण ते अपलोड थोडं उशिरा झालं युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर. आणि ते आज मी तुमच्यासोबत डिस्कशन करत आहे की 21 ऑगस्ट 2021 रोजीपर्यंत तुम्ही पेट एक्झामचे फॉर्म भरू शकता. आता विद्यार्थ्यांना असाही प्रश्न पडला असेल की 21 ऑगस्टपर्यंत एक्झाम म्हणजे फॉर्मच त्यांनी ओपन ठेवलेत, पेट एंट्रान्स पोस्टपोन होईल का? तर येस, पेट एंट्रान्स पण काय होणार आहे, पोस्टपोन होणार आहे. त्याचं रिझन सांगतो हे त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर एक्झामची डेट दिली ती डेट किती होती ऑनलाईन PhD एंट्रान्स एक्झामिनेशन, किती 22 ऑगस्ट ही डेट दिली ती. पण 21 ऑगस्टपर्यंत त्यांनी नुसते फॉर्मच ठेवले आहे, तर डेफिनेटली एक्झामची डेट पण काय होणार आहे, पोस्टपोन होणारच आहे. कारण एक्झामचे फॉर्मच त्यांनी 3 वेळेस पोस्टपोन केलेत, तर ही डेट पण काय होणार, पोस्टपोन होणार. कोविड वगैरे आहे त्यामुळे शक्य नसेल, पोस्टपोन होणारच आहे. आणि राहिला आपला प्रश्न सेट आणि नेट एक्झामचा, याच्यावरही विद्यार्थी विचारतात की याची डेट पोस्टपोन होईल का नाही. तर याचं पोस्टपोन होईल का नाही आपण आता सांगू शकत नाही, कारण एक्झामला भरपूर वेळ आणखी, म्हणजे जवळजवळ आपण विचार केला तर 40+ डेज आणखी एक्झामला आहे. आणि तोपर्यंत कोरोनाची परिस्थिती काय म्हणते हे पूर्णपणे त्या सिच्युएशनवर डिपेंड असेल, त्याच्यानुसार ते ठरवतील एक्झाम डेट पोस्टपोन करायची का नाही. पण नेट एक्झामची शक्यता नाही होणार, फक्त सेट एक्झामची झाली तर होऊ शकते, कारण पूर्णपणे कोविडवर डिपेंड आहे. तिसरी वेव आली तर होईल पोस्टपोन, नाही आली तर वेल अँड गुड एक्झाम होऊन जाईल. कारण CS झालं, आणखी दुसरे एक्झाम होत आहेत आता, म्हणून सेट एक्झाम पण होऊ शकतो. तर काहीच नोटिफिकेशन हेच होतं की 21 ऑगस्ट 2021 पर्यंत तुम्ही पेट एक्झामचा फॉर्म भरू शकता आणि पुणे युनिव्हर्सिटीतच पेट द्या,
पुणे युनिव्हर्सिटीचाच PhD करा. त्याचं रिझन सांगतो, चांगली क्वालिटीची PhD असते, जर वेटेज त्यांचं दुसऱ्या युनिव्हर्सिटीपेक्षा चांगलं असतं. आणि हे पण सांगतो तुम्हाला, जर तुम्ही पुणे युनिव्हर्सिटीत PhD करत असाल, थोडा वेळ जास्त लागतो, पण क्वालिटीची PhD होती. दुसऱ्या युनिव्हर्सिटीत, मी नाव घेत नाही कोणाचं, पण दुसऱ्या युनिव्हर्सिटीत PhD लवकर होते, पण आपण म्हणतो की त्याचं समाजामध्ये थोडंसं वेटेज कमी झालेलं आहे. म्हणजे अनेक आपण म्हणतो वशिले वगैरे ते चालतात, तसं पुणे युनिव्हर्सिटीत कम्पेअर टू अदर युनिव्हर्सिटी थोडेसे कमी आहेत. म्हणून पुणे युनिव्हर्सिटीत PhD करणं पॉसिबल झालं तर करा, नाही ॲडमिशन भेटलं तर दुसऱ्या युनिव्हर्सिटीतही करू शकता, पण रेफरन्स पुणे युनिव्हर्सिटीला ठेवा. तर काहीच हे नोटिफिकेशन होतं. आणि दुसऱ्याही गोष्टी तुम्हाला सांगितल्या युनिव्हर्सिटीबाबत. तर काहीच हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा ॲडव्हान्टेज घेता येईल.